ज्योति कलाकुसरमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक नवीन प्रकारचं मंगळसूत्र बनवणार आहोत। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। आज आपण डिस्को मान्यापासून शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहोत। बघू शकता खूप सुंदर असं इथं आपण मंगळसूत्र बनवलेलं आहे आणि खूप सोप्या प्रकारे हे कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे। चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया। इथे आपण 3 पदरी दोरा घेतलेला आहे। इथे हुक बसवून घेतलेला आहे। इथे आपल्याला आता काळी मणी टाकून घ्यायची आहे। या प्रकारे इथे आपण पट्टी घेतलेली आहे। 3 होलची पट्टी आहे। या 3 होल मधून आता हे दोरे आपण काढून घेऊया। बघू शकता या प्रकारे आता आपल्याला इथे डिस्को मनी टाकून घ्यायचे आहे। तर आधी एक आपण इथे छोटा काळा डिस्को मनी, त्यानंतर एक मोठा मनी, त्यानंतर छोटा काळा डिस्को मनी, परत एक मोठा मनी, परत छोटा डिस्को मनी, परत एक मोठा डिस्को मनी आणि परत एक आपण इथे छोटा डिस्को मनी टाकून घेणार आहोत। परत आता दुसऱ्या सुईमध्ये आपल्याला आधी छोटा डिस्को मनी, मोठा, या प्रकारे परत आता आपल्याला तिसऱ्या दोऱ्यामध्ये एक डिस्को मनी, छोटा, मोठा, छोटा, मोठा, छोटा, मोठा। आता इथे आपण 3 डिस्को मनी टाकून घेतलेले आहे। सगळ्या ह्याच्यात 3 डिस्को मनी टाकलेले आहेत। इथे आपल्याला एक डिस्को मनी वाढवायचा आहे। बघू शकता डिझाइन किती छान वाटत आहे। आता आपण इथे 3 होलची पट्टी टाकून घेतलेली आहे। इथे तुम्ही डिझाइन बघू शकता कशी वाटत आहे। या प्रकारे खालीवर अशी डिझाइन होणार आहे ही। आता इथे आपण 2 दोऱ्यामध्ये गोल्डन बीड्स टाकून घेतलेले आहेत। आता तिसऱ्या दोऱ्यामध्ये आपल्याला इथे बीड्स टाकून घ्यायचे आहेत। तर इथे पहिल्यांदा आपण एक छोटा काळा बीड्स टाकून घेणार आहोत, नंतर गोल्डन बीड्स, नंतर छोटा, गोल्डन, छोटा, गोल्डन, छोटा, गोल्डन, छोटा, गोल्डन। आता इथे आपण बरोबर 1 2 3 4 5 इथे गोल्डन बीड्स टाकलेले आहेत आणि काळे इथे 5 बीड्स टाकलेले आहेत। इथे आपल्याला एक वाढवायचा आहे गोल्डन बीड्स, तिसरी लेयर आहे ही। तर इथे आपण परत एक गोल्डन बीड्स टाकू, परत एक गोल्डन आणि काळा, या प्रकारे। आता तुम्ही बघू शकता इथे
एकने वाढवलेलं आहे। तर डिझाईन बघू शकता, खूप सुंदर वाटणार आहे। आता इथे आपण पट्टी टाकून घेऊ। बघू शकता पट्टी टाकून घेतलेली आहे आणि डिझाईन या प्रकारे दिसणार आहे। सुंदर अशी डिझाईन होणार आहे तयार ही। इथे तुम्ही बघू शकता की आपलं डिस्को मण्याचं मंगळसूत्र जे की शॉर्ट आहे ते तयार झालेलं आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं वाटत आहे। यूट्यूबवर जवळजवळ 500च्या वर माझे हँडमेड मंगळसूत्र आहेत, त्याला भी एकदा भेट द्या आणि माझ्या या स्वाती कलाकुसर चॅनलला एकदा भेट द्या। धन्यवाद।